नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्याला मिक्सर ग्राइंडर किंवा फूड प्रोसेसरची आवश्यकता का आहे. तर आपल्याला माहितीच आहे मिक्सर ग्राइंडर आपण नेहमी दररोजच्या वापरामध्ये आपण वापरत असतो. जसे की आपण स्वयंपाकघरामध्ये असेल, त्याचबरोबर आपण बऱ्याच ठिकाणी जसे की ज्यूस सेंटर वगैरे असेल या ठिकाणी आपण काय करतो असतो असा मिक्सरचा वापर करत असतो. तर आपल्याला मिक्सर ग्राइंडर किंवा फूड प्रोसेसरची आवश्यकता काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की ते स्वयंपाक करण्यासाठी आवश्यक असलेला बराच वेळ वाचवण्यात मदत करतात. पहिला मेन मुद्दा काय की पहिल्या अगोदरच्या पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा मिक्सर अवेलेबल नव्हते ते तेव्हा काय करत होते. जेव्हा आपल्याला एखादं जसे की म्हणजे उदाहरणामध्ये बघितलं तर आपल्याला शेंगदाणे मिक्सरमधून शेंगदाणे बारीक करायचे असतील तर आपण काय करत होतो, खलबत्त्यामध्ये ते शेंगदाणे बारीक करत होतो. तर त्याच्यामुळे काय होतं, त्यासाठी लागणारा वेळ जास्त जात होता. पण आता जसं काही मिक्सर ग्राइंडर वगैरे आल्यामुळे काय झालं की ह्या अशा ज्या गोष्टीमध्ये जो काही जाणारा वेळ आहे त्या वेळेमध्ये काय झालं, आपल्याला बचत झाली. त्याचबरोबर हे जे काही आहे मिक्सर ग्राइंडर आणि हे जे काही फूड प्रोसेसर ते काय ते वापरण्यासाठी सुरक्षित आहे आणि वापरण्यास सोयीस्कर आहे. ते वापरण्यासाठी कसं आहे की सुरक्षित आहे आणि वापरण्यास सोयीस्कर आहे. ते कोणी इझिली काय करू शकतं की ते मिक्सर ग्राइंडर जे आहे त्या आपण ते काय करू शकतो, इझिली वापरू शकतो. ते जास्त वीज वापरत नाही. मेन मुद्दा काय आहे की त्यासाठी जी काही म्हणजे आपल्याला वीज लागणार आहे ती वीज काय असते, कमी प्रमाणात लागते. ते जास्त वीजचा आपण वापर करत नाही. त्याच्यामुळं काय होतं, कमी वीज वापरून आपल्याला काय होतं ते वापरता येतं. त्याच्यामुळं आपल्याला जे काय लागणारी म्हणजे त्यासाठी लागणारे जी काय प्रोसेस आहे ती काय होते, आपण ते इझिली वापरू शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला मिक्सर ग्राइंडर किंवा फूड प्रोसेसरची आवश्यकता आहे. तर या ठिकाणी आपल्याला 3 मुद्दे महत्त्वाचे आहेत. परत एकदा रिपीट करतो, 3 मुद्दे कोणकोणते आहेत. ते स्वयंपाक करण्यासाठी आवश्यक असलेला बराच वेळ वाचवण्यात मदत करतं. जे की स्वयंपाक करण्यासाठी लागणारा वेळ जो आहे तो वाचवण्यास मदत करतं. दुसरा मुद्दा आहे ते सुरक्षित आहे आणि वापरण्यास सोयीस्कर आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की ते जास्त वीज वापरत नाही. हे अशा पद्धतीचे 3 महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत.